साहूल बाप्पांच्या आगमनाची, जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची, दरवर्षी प्रमाणे याही वर्षी कोकण सात लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा, नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण सात लाईव्ह वर। शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढू लागलाय। कोकणात प्रथमच ऊस शेतीवर ड्रोन द्वारे औषध फवारणी करण्यात आली आहे। याचा प्रयोग वैभववाडीतील नापणे या गावी करण्यात आलाय। 2 दिवसात 100 एकर ऊस क्षेत्रावर फवारणी करण्यात आली आहे। शेती क्षेत्रात आता मोठी प्रगती झाली आहे। आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरही मोठ्या प्रमाणावर होऊ लागलाय। त्यामुळे वेळ आणि पैसाही वाचू लागलाय। त्यामुळे वैभववाडीतही या आधुनिक शेतीचा प्रयोग करण्यात येतोय। घाट माथ्यानंतर कोकणात झालेल्या ऊस शेतीवर ड्रोन द्वारे कीटकनाशक फवारणी करण्यात येते आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ऊस शेतीवर हा पहिल्यांदाच प्रयोग करण्यात आलाय। वैभववाडी येथील नापणे या गावात ही फवारणी सुरू आहे। कोल्हापूर येथील राहुल माने यांच्या ड्रोन द्वारे पायलट शैलेंद्र साळवी ही फवारणी करत आहे। 2 दिवसात लहू पाटील रामचंद्र भोगम यांसह अन्य शेतकऱ्यांच्या सुमारे 100 एकर क्षेत्रावर फवारणी करण्यात आली आहे। एकावेळी ड्रोन मध्ये 10 लिटर औषध पाणी राहू शकतं। एका तासात 10 एकर क्षेत्राची फवारणी करून होते। या ड्रोन द्वारे फवारणी केल्यामुळे औषध आणि पाण्याचा होणारा अपव्यय टाळला जातो। शेतीतील हा नवा प्रयोग पाहण्यासाठी नापणे इथं शेतकऱ्यांनी गर्दी केली होती। दिवसभरातील सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हचं यूट्यूब चॅनल।